छानपैकी टम्म फुगलेली आहे, छानपैकी तर्री सुटलेली आहे। कुकरमध्ये मी हे लाल चणे घालत आहे। बटाटा त्याचे 2 भाग केलेले आहेत। चणे आणि बटाटा स्वच्छ धुवून घेतलेले आहे 2 ते 3 वेळा। गरजेनुसार पाणी घालणार आहे आणि मी मीठ घालत आहे। 6 शिट्ट्या करून घेते। लाल चणे आपले शिजले गेलेले आहे। 3 टेबलस्पून तेल घालायचं। पत्ता घालत आहे सुरुवातीला। मी टोमॅटो घालत आहे। टोमॅटो चांगला आपण हलकासा भाजून घेऊ। ही रेसिपी मी ऑलरेडी अन्नपूर्णा चॅनलमध्ये अपलोड केलेली आहे। कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही नक्की बघू शकता। आता मी 1 चमचा घालत आहे। मी मालवणी मसाला घालत आहे। 1.5 चमचा घालत आहे। पाव चमचा हळद घालत आहे। पाव चमचा गरम मसाला घालणार आहे आणि 1 चमचा मी मीठ घालत आहे। आता आपण तेलामध्ये गॅसची फ्लेम वाढवायची आहे। त्याले आपले करपू नये म्हणून मी थोडंसं पाणी घालत आहे। हे बटाटे आणि चणे घालायचे आहेत। जे चण्यामध्ये पाणी आहे ते पूर्णपणे मी घालत आहे। उकडलेले बटाटे आपल्याला घालायचे आहे। आता आपण मिक्स करून घेऊया। बघू शकतात छानपैकी तर्री सुटलेली आहे। आणि आपली आज मी बनवत आहे भाकरी आणि तांदळाच्या पिठामध्ये मी डिप करणार आहे। आणि आपण हलक्या हाताने प्रेस करायचं आहे। तांदळाचं पीठ घालत आहे पुन्हा डिप करत आहे। आपल्या बोटांना लावत आहे आणि हलक्या हाताने मी भाकरी थापून घेत आहे बोटाने आणि मधून पण मी थापणार आहे, म्हणजे सगळीकडून एकसारखी थापली जाईल। जे कोणी नवीन असतील तर त्यांच्यासाठी मी सांगत आहे, म्हणजे त्यांना भाकरी येत नाही त्यासाठी मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे। आपल्याली भाकरी घालत आहे आणि वरून मी गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे आणि वरून मी पाणी घालत आहे। चपटात लगेच भाकरी निघत आहे। आता मी पलटवलेली आहे। आता खालची भाकरी शेकलेली आहे, हे बघा। आता आपण कडेकडेने आपल्याला भाकरी शेकून घ्यायची आहे। भाकरी एकदम छानपैकी टम्म फुगलेली आहे। आपली भाकरी सुद्धा आपली तयार झालेली आहे। एकदम मस्तपैकी मऊ अशी गरमागरम अशी। आता आणि आपली तांदळाची भाकरी घालत आहे। बघू शकतात आपली प्लेट पूर्णपणे तयार झालेली आहे।